सांगलीमध्ये मध्यरात्रीनंतर शहरामध्ये घोडागाडी शर्यतीच्या निमित्तानं हुल्लडबाजी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय। आता हुल्लडबाजी करणाऱ्यांना पोलिसांनी झोडपून काढलेलं आहे। कर्नाटकच्या चिंचलीच्या मायक्का देवी यात्रेनिमित्तानं तब्बल 60 किलोमीटर घोडागाडी शर्यतीचा थरार दरवर्षी पार पडत असतो। गुरुवारी यात्रा संपल्यावर मध्यरात्री चिंचली ते सांगलीवाडीपर्यंत घोडागाड्यांची ही शर्यत सुरू झाली। चिंचली येथून घोडागाड्यांसह शेकडो दुचाकीस्वार सहभागी झालेले होते। रात्री 2 वाजण्याच्या सुमाराला सांगली शहरातील टिळक चौक इथं ही शर्यत पोहोचली असता घोडागाड्यांबरोबर हुल्लडबाज करत येणाऱ्या दुचाकीस्वारांना पोलिसांनी अडवून चांगलाच चोप दिलेला आहे। तर थरारक घोडागाड्यांच्या शर्यती पार पडत असतानाच या ठिकाणी दुचाकीच्या माध्यमातून शहरामध्ये कर्णकर्कश हॉर्न व आवाज काढून हुल्लडबाजीचा प्रकार करणाऱ्यांना पोलिसांनी चांगलाच प्रसाद दिलाय।